आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। महाशिवयाग हा एकात्मतेचा अनुभव आहे, एका कौटुंबिक नात्याचा अनुभव आहे। त्याचीच प्रचिती गोव्यातल्या महाशिवयागात आल्याचं मत गावडे काका महाराज यांनी व्यक्त केलंय। पाहूया काय म्हणाले गावडे काका महाराज। त्या पद्धतीने भक्ती मार्ग समाजामध्ये दाखवला आणि भक्ती मार्गाकडे बऱ्याच लोकांना या ठिकाणी आणलं। आज खऱ्या अर्थाने भक्ती मार्ग हा खऱ्या समृद्ध होण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे आणि आज गोवा राज्यामध्ये सुद्धा एक मोठी चळवळ आणि 108 यज्ञकुंडांचा हा जो महाशिवयाग झाला त्याचे शिल्पकार आदरणीय गावडे काका महाराज। काका, कशा पद्धतीने हे समाधान, कारण प्रत्येक आज भक्ताच्या चेहऱ्यावर 108 महाकुंडांचा जो महाशिवयाग झाला त्यानंतर जे समाधान होतं तेज होतं, इथला लोककल्याणकारासाठी हा एक महाशिवयाग झाला। काय सांगाल, नेमकं भक्तांनी भक्ती मार्गाकडे कशा पद्धतीने वळलं पाहिजे? आज या ठिकाणी कोकणच्या देवबंधू गावामध्ये महाशिवयाग 108 कुंडांचा संकल्प होता आणि तो आज पूर्ण झाला। भक्ती अशी श्रद्धा, भावना आणि विश्वास। आज अंधश्रद्धेची बरेच दुकानं मांडली गेलेली आहेत। लोकांना फसवणं, ठकवणं, चुकीच्या मार्गाकडे नेणं आणि लोकांची फसवणूक करून अज्ञान अंधश्रद्धेच्या दिशेने त्याने अधोगतीकडे नेलं। मग हा मार्ग जर आपण पाहिला एकंदर तर लोकांची भ्रमनिरास होते। लोक कुठेतरी नुकसान झालं की खंत होते आणि लोकांचं जे कमवलेलं कष्टाचा पैसा चुकीच्या मार्गाने वाया जातो। म्हणून स्वामी मार्ग हा भक्ती मार्ग आहे। ह्या स्वामी मार्गाच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणणं, लोकांना एकत्र आणून समाजामध्ये एकत्रितपणाची भावना निर्माण करणं, एकामेकाबद्दलचं प्रेम निर्माण करणं, सलोखा निर्माण करणं, दातृत्व भावना निर्माण करणं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रीकरण करून समाज उपक्रम राबवणे आणि समाजाच्या हिताचे उपक्रम राबवणे याच्यासाठी या महायाग झाला। या महायागामध्ये कितीतरी लोक, हजारोनी लोक आज या ठिकाणी उपस्थित राहिले। एक वेगळं असतं, सामूहिक उपासना जी असते, जशी आमचे महाराष्ट्र कर्नाटक, गोवा ह्या ठिकाणी आमचे 18 उपासना केंद्र आहेत। या 18 उपासना केंद्राच्या माध्यमातून स्वामीनामाचं नामस्मरण सुरू असतं। आज आम्ही एक पद्धत राबवली की सामूहिक नामस्मरणातनं एक नवचैतन्य प्राप्त होते, एक नवा आनंद मिळतो। जे काही मनात वाईट आलेले विचार हे संपुष्टात येतात आणि नवं चैतन्य प्राप्त होऊन आपण एक आनंदाचा एक सामूहिक उपक्रम करतो। जर आपण ठरवलं बघा की आपण घरी होम करतो, सत्यनारायण करतो, वेगवेगळे आपण विधी करतो, पण जो सामूहिक उपासना आहे, सामूहिकता आहे, ती एकात्मता आहे, एकात्मतेचं भक्तीचं प्रतीक हे आज आपण ह्या भीतींमध्ये घेतो। त्यामुळे प्रत्येकाच्या मनात एक आनंद आहे की कुठलीही जातपात, धर्मपंथ न मानता मानव हाच धर्म आहे, स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती, अशा प्रकारच्या संकल्पनेतनं हा आम्ही यज्ञ केला। त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांना सहभागी होण्याचा आनंद मिळाला आणि सहभागी होता होता की एक कुटुंब आणि एक भक्ती आणि एक नामस्मरण, एक संघटित भावना मनाशी त्यांच्या आली आणि एक कौटुंबिक नातं हे निर्माण झालं। आणि ह्या कौटुंबिक नात्याचा आजचा जो आनंद आहे हा कौटुंबिक नात्याचा आहे। आज तुम्हीसुद्धा लाईव्ह कोकण साधने किंवा इतर प्रेस मीडिया, इलेक्ट्रिक मीडियाने आम्हाला पूर्ण सहकार्य केलं, कारण तुमच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही आहे ना।
कारण याचं नियोजन आम्ही 20 दिवसापूर्वी केलेलं. असंही नाही की पूर्वी करून ठेवलं, पण तुमचं अगदी चांगल्या प्रकारचं मीडियाचं सहकार्य लाभलं आणि मीडियाने हा जो उत्सव होता हा प्रत्येकाच्या घरोघरी पोचवून त्या ठिकाणी त्याचा प्रत्येकाला आनंद दिला. म्हणून सर्वप्रथम प्रेस मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांचे मी पुन्हा आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम हा सर्वांच्या सहकार्याने, आज भाऊ या ठिकाणी आले, दादा या ठिकाणी आले, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे धर्मशास्त्र आणि राजशास्त्र म्हणजे धर्मयोग आणि राजयोग एकत्र आला म्हणून हे सगळं सफल झालं. म्हणून सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. धार्मिकतेतून राष्ट्रीय भावना खऱ्या अर्थाने या आपल्या भक्ती मार्गातून कशा पद्धतीने ओढली जाऊ शकते याचं एक उदाहरण, नातिवंत उदाहरण या ठिकाणी, प्रत्यक्ष उदाहरण या 108 कुंडांचा जो या ठिकाणी महाशिवयाग झाला याच्यातनं या प्रत्येक रोमांटिकांना पाहायला मिळालं. पण लाईव्हसाठी संदीप देसाई पण आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.